कारणास्तव बंद झालो. देवस्थान रजिस्टर झाल्यामुळे परत सगळे गावकरी या गावाचे ग्रामदेवत सगळे जमले आणि सगळ्यांनी एक मेळ करून परत जो उत्सव स्टार्ट करपाक बरेच परिश्रम घेतले आणि उत्सवाक स्टार्ट झाला. उत्सवाक सुरू झाले म्हणजे जवळजवळ हे ग्रामदेवत आमचे केरीचे ग्रामदेवत जवळनाथ तो 8 दिवस उत्सव चालता आणि 5 पार असतात. ते 5 पार आम्ही प्रत्येकाक वाटून घातलेले असता. टायमिंग दीस रात सगळं वाटून घातलेलं असताना त्याच्याप्रमाणे आम्ही चालता आणि बऱ्यापैकी प्रत्येक वाड्याने प्रत्येक गावातल्या लोकांनी आपल्या वाड्यातल्यानी भर घेऊन सगळ्यांनी आपल्या बरेपर्यंत हे पार केल्ले असा आणि आमचे सगळे पार बरे अशें जावन सगळ्याचो उत्सव पार पडलेलो असा आणि 7 दिवस उत्सव पार पडान 8व्या दिवशी त्याची समाप्ती जाल्ली असा आणि उत्सव हेच्या नंतर कौल जाता. कौल जावन सगळ्या लोकांची आणि एक बऱ्यापैकी एक जात्रा जशी भरता आमची या ग्रामदेवाची. त्याच्यापेक्षा या उत्सवाक बरी लोकांनी उपस्थिती लावून एक बरी भर घेऊन उत्सव पार पडलो.